हाय फ्रेंड्स, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चटकदार मेजवानी चॅनलमध्ये। आज मी रवा तवा फ्राय बनवत आहे। अतिशय सोपी आणि अतिशय मस्त एकदम कुरकुरीत अशी बोंबील तवा रवा फ्राय। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। चला मग बघूया रेसिपी। बोंबील घेतलेले 1 किलो, ते आपण साफ करून घ्या। साफ करायला काही अवघड नाही, हाताने कल्ल्याचे ओढले तरी त्याचे कल्ले निघतात। सुरीची गरज लागत नाही कल्ले काढायला। चिरून घेऊया। पद्धतीने आपण सर्व बोंबील कट करून घेऊ। आपले बोंबील कट करून झालेले आहेत। आता याला मॅरिनेट करूया। एक मोठ्या भांड्यात घेतले आहे मी। प्रथम आपण मीठ टाकू चवीनुसार। एक दीड चम्मच भरपूर होतो मीठ। यानंतर 1 चम्मच हळद टाकू। यानंतर 1 ते 1.5 चम्मच आपण मिरची पावडर घेऊया। आणि जर तुमच्याजवळ अवेलेबल असला तर मच्छीचा मसाला वापरा, नाहीतर मालवणी मसाला वापरला तरी चालेल। 1 ते 1.5 चम्मच मी मच्छीचा मसाला वापरला आहे। मिक्स करून घेऊया चांगल्या पद्धतीने। एकदम पूर्ण मच्छीला मसाला लागला पाहिजे या पद्धतीने। तर यामध्ये 2 चम्मच अंडा मिक्स करूया। अंड्याने काय होईल, मसाला घट्ट पकडून राहील। जो रवा आपण लावणार आहे तो सुटणार नाही। अशा पद्धतीने आपण डीप फ्राय जरी केले तरी रवा सुटणार नाही। आता यामध्ये आपण 1 फोड लिंबूचा रस टाकूया आणि 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट। सर्व मिश्रण मिक्स करून 10 ते 15 मिनिटं मॅरिनेट करून ठेवूया। यानंतर एका ताटामध्ये 1 वाटी रवा घेऊया आणि त्यामध्ये अर्धी वाटी तांदळाचं पीठ। मिक्स केलेली फिश बोंबील यांना आपण रवा व्यवस्थित लावून घेऊया। अशा पद्धतीने थोडंसं दाबायचं हलक्या हाताने। चला आता आपण फ्राय करून घेऊ। तवा गरम केलेला आहे, त्यामध्ये 2 चम्मच तेल, 2 ते 3 चम्मच तेल घेऊया। तेल गरम झाल्याच्या नंतर मच्छीचे तुकडे एक अशा पद्धतीने ठेवूया। जेमतेम 5 ते 10 मिनिटं एक साईडने फ्राय करून घ्यायचे। नंतर मग पुन्हा पलटी मारून दुसऱ्या साईडने 5 ते 10 मिनिटं फ्राय करून घेऊया। रवा हलकासा ब्राऊन झाला पाहिजे। ब्राऊन झाला म्हणजे कुरकुरीत झाला, आपली मच्छी तयार झाली। पलटी करून घेऊ।
मस्तपैकी दोन्ही साईडने आपली मच्छी ब्राऊन झालेली आहे, गोल्डन कलर आलेला आहे, म्हणजे आपला रवा तवा तयार झालेला आहे, आपली मच्छी फ्राय झालेली आहे। अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा।